पुढे बातमी येते सातारा जिल्ह्यातून धोम धरणाच्या पाणी पातळीत आता वाढ झाली आहे आणि धरणातून कृष्णा नदीपात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे। नदीपात्रामध्ये 2886 क्युसेक वेगानं हा पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि ड्रोन कॅमेऱ्यातून धोम धरणाची ही विहंगम दृश्य टिपलेली आहेत। सातारा जिल्ह्यात पश्चिम भागात पडलेल्या मुसळधार पावसामुळे धोम धरणाच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे। सध्या धरणामध्ये 90% इतका आता पाणीसाठा झालेला आहे आणि त्यामुळे धोम धरण प्रशासनाकडून धरणातील पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी धरणाच्या 5ही वक्र दरवाजातून 2886 क्युसेक्स इतका विसर्ग कृष्णा नदीपात्रामध्ये सुरू आहे। जिल्ह्यातल्या पश्चिम भागात पाऊस पडतोय आणि या पावसाचा जोर कमी झाला असला तरी सध्या धोम, कण्हेर, उरमोडी, कोयना धरण क्षेत्रात पाणी पातळीत मोठी वाढ होताना दिसते आणि धरणातून विसर्ग सुरू झाला आहे। त्यामुळे कृष्णा नदीलगतच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे आणि ही ड्रोन टिपलेली दृश्य आहेत विश्वजित साळुंखे यांनी।